वेलकम टू मोनिकास मॅजिक पॉट। आजच्या या एपिसोडमध्ये आपण बघत आहोत गव्हाचा केक कसा बनवायचा। त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला इथे सांगते। मी इथे घेतलेला आहे अर्धा कप वितळलेलं साजूक तूप, 1 कप रवा, हा जाड रवा मी घेतला आहे जो आपण उपमा करण्यासाठी घेतो तो। 1 वाटी इथे मी साखर घेतलेली आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी इथे मी घेतलेली आहे मिल्क पावडर, दूध पावडर जी आपल्याला बाजारात सहजतेने उपलब्ध होते। आणि इथे मी घेतलेले आहे 1 वाटी दूध जे आहे ते रूम टेम्परेचरचं दूध आहे। त्याचप्रमाणे इथे मी अर्धा चमचा घेतलेली आहे वेलची पूड, बारीक करून घेतलेली आहे। इथे मी घेतलेला आहे 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा। चला तर मग सुरुवात करूयात। मस्त असा हा केक कसा करायचा ते पाहूयात। सगळ्यात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। हा जो 1 वाटी रवा घेतलेला आहे तो ॲड करायचा आहे। त्याचप्रमाणे ही 1 वाटी साखर जी आहे ती देखील ॲड करायची आहे आणि 1 वाटी आपलं गव्हाचं पीठ। हे जे सर्व मिश्रण आहे ज्याला आपण ड्राय मिक्सचर म्हणू शकतो, तर हे जे आहे ते आपण मिक्सरमधून बारीक असं फिरवून घेऊयात। मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे अर्धा कप घेतलेलं साजूक तूप ओतायचं आहे। भांडं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, तुपाचं आहे। त्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे आपली पाऊण वाटी जी मिल्क पावडर घेतलेली आहे ती, तसंच अगदी थोडंसं आपण दूध टाकायचं, 1 2 ते 3 चमचे इतकंच। आता हे जे मिक्सचर आहे ते आपण बीट करून घ्यायचं आहे। तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही विस्करच्या साहाय्याने देखील ते विस्क करू शकता। आता आपण जे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये चाळून टाकायचं आहे। या मिश्रणामध्येच आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲड करायची आहे। त्याचप्रमाणे वेलची पूड देखील टाकायची आहे आणि हे छान चाळून घेऊया। एकदा आपण हे मिश्रण जे आहे ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपलं जे राहिलेलं दूध आहे ते आपण ॲड करणार आहोत आणि पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने थोडं एकत्र करून घेऊया। ज्यांना मैदा अजिबात चालत नाही किंवा आवडत नाही अशा लोकांना हा केकचा ऑप्शन खरंच खूप छान आहे। अतिशय सहजतेने उपलब्ध होणाऱ्या साहित्यांपासून आपण हा केक बनवत आहोत। आता इथे मला हे मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी थोडं घट्ट वाटतंय, म्हणून आपण आणखीन थोड्या दुधाचा वापर करणार आहोत। एक साधारणतः अर्धा कप दुधाचं आपण यामध्ये ॲड करणार आहोत। मी अर्धा कप दूध यामध्ये ओतलेलं आहे आणि आता हे छान आपण मस्त बीट करून घेणार आहोत। परफेक्ट अशी ही कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे, अगदी केकला लागते त्याप्रमाणे। आणि आता आपण हे बीट करायचं थांबवूया। इथे मी एक तुपाने ग्रीस केलेलं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपलं हे जे मिक्सचर आहे ते मी ओतणार आहे। तुम्ही गॅसवर देखील हा केक बेक करू शकता, तुमच्याकडे अवन असेल तर अवनमध्ये देखील तुम्ही केक बेक करू शकता। छान बॅटर मी ओतून घेतलेलं आहे आणि आता प्रीहीट केलेल्या कढईमध्ये जवळजवळ 45 ते 50 मिनिटांपर्यंत सिम गॅसवरती हा केक आपण छान बेक करून घेऊया। केक अगदी मस्त असा रेडी झालेला आहे। मी तो थंड देखील करून घेतलेला आहे। आता आपण तो या भांड्यातून बाहेर काढून घेऊयात, थोडीशी सुरी फिरवून घेऊयात, म्हणजे केक व्यवस्थित आणि पटकन असा निघेल।
काय टेक्स्चर आलं आहे सुरेख असं तुम्ही बघू शकता. खूप सुंदर हा आपला केक तयार झालेला आहे. पाहत रहा मोनिकाज मॅजिक पॉट. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसही. टिल देन बाय बाय अँड एन्जॉय कर.